महाराष्ट्रात शिवसेनेनं केलेल्या स्वबळाच्या भाषेबद्दल तुझं माझं जमेना अशी स्थिती असल्याचा पुनरुच्चार गडकरींनी केला तर तिकडे मुखर्जींनी संघाच्या कार्यक्रमात जाण्यात काहीच वावगं नसल्याचं गडकरींनी म्हटलंय ते मुंबईत मोदी सरकारला चार वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते मोदी सरकारनं बांबू शेतीला दिलेल्या परवानगीमुळे राज्यातल्या कृषी अर्थव्यवस्थेला नवी उभारी मिळेल असं गडकरींनी म्हटलंय मोदी सरकारला चार वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं गडकरींनी मुंबईत पत्रकार परिषद घेतली त्यावेळी त्यांनी बांबूपासून तयार होणाऱ्या वस्तू आणि त्याच्या फायद्याची यादी वाचून दाखवली शिवाय गरीबांना परवडणारी घरं बांधण्याचा ध्यास घेतल्याचं गडकरींनी सांगितलं आहे गरम पाण्यापासून सोफा बेड फुकट दिला जाणार आहे घराची किंमत तीन लाख पन्नास हजार असेल असंही त्यांनी म्हटलं आशीष मुझे रोज मिलता है जब भी आता हूँ कभी तो तलवार नहीं दिखती उसके <laughs> वो इतना प्रेम से बात करता है और सम्मान करता है सबका गडकरी कहना देखो राजनीति में कोई प्रतिक्रिया देता है तो प्रतिक्रिया पर दूसरे की प्रतिक्रिया होती है और इसलिए मराठी में मैं बहुत बार कहता हूँ एक चांगली मरण है मज जमेना तुझे वाचून कर मेला थोड़ा सा नवरा बायको लग्न के थोड़ा बहुत आदर अपट होते देखो आरएसएस के कार्यक्रम में किसको बुलाना और किसने जाना ये बुलाने वालों का और जाने वालों का अधिकार है मैं ये मानता हूँ कि पॉलिटिकल अनटचेबिलिटी ये लोकतंत्र में अच्छी बात नहीं है हम एक दूसरे से मिलना चाहिए बातचीत करनी चाहिए उनके विचारों का सम्मान करना चाहिए और जो विचार नहीं पटते अगर मत पर उसको एक्सप्रेस करना चाहिए ये जिस प्रकार की पॉलिटिकल अनटचेबिलिटी की बात है ये आउटडेटेड है ये करने वाले लोग दूसरे को कम्युनल कहते वो खुद कम्युनल है और बहुत छोटे दिल के हैं मैं जब बीजेपी का अध्यक्ष बना तो कम्युनिस्ट पार्टी के मुख्यालय में हमारे नागपुर के ए बी वर्धन रहते थे और मैं उनको आइकॉन मानता था उनके आशीर्वाद देने के लिए कम्युनिस्ट पार्टी के कार्यालय गया था मुझे लगता है इतने छोटे दिल से काम नहीं होना चाहिए और प्रणब मुखर्जी अगर आते हैं तो अच्छी बात है और संघ कोई आयस है कहेंगे क्या कहें कहें, पाकिस्तान की संगठना है क्या संघ राष्ट्र भक्तों की ये है और क्यों आप टिका टिप्पणी करते हो लोग तो सब जगह जाते हैं कोई दारू के दुकान में जाता है कोई और कोई जाता है बार में जाता है कोई लेडीज बार में जाता है कोई कौन सा अपना बार मुंबई में होता है अभी बंद हुए वहाँ जाता था तो अब कोई आर एस एस के कार्यक्रम में जाता है तो उसको क्यों आप टीका टिप्पणी करते हो मीडिया ने भी अपना शौ बदलना चाहिए अपने स्वागत करना चाहिए कि इट इज़ ए गुड स्टार्ट कि देश के पूर्व राष्ट्रपति जा रहे हैं बांबूपासून वीज बांबूपासून कपडे तुमच्यापैकी जो कोणी नागपूरला येईल मला भेटायला या मी तुम्हाला बांबूनी बनवलेला शर्ट देईन तो सत्तर टक्के बांबू आणि तीस टक्के आणि तुम्ही जेवढे शर्ट घातलेले आहे यापेक्षा मुलायम आणि चांगला शर्ट आहे तर बांबूपासून खूप गोष्टी आहेत त्याला पहिल्यांदा आपण मान्यता दिली आहे आणि याच्यात महाराष्ट्रात सुधीर भाऊंनी खूप चांगलं काम केलं त्यांनी साडेचार कोटी झाडं लावली आणि मी त्यांना आता विनंती केली की भीमा बांबू जो आहे कर्नाटकचा ज्याचा दोन वर्षानंतर एकरी दोनशे टन उत्पन्न आहे हा उसाच्या भावाने खरेदी केला जाऊ शकतो यामुळे महाराष्ट्राची इकॉनॉमी बदलेल झी चोवीस तास रहा एक पाऊल पुढे